नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मॉम्स फूड कट्टामध्ये. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचा आणि समाधानाचा जाओ आणि श्री स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा व्लॉग सकाळपासूनच म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी जे पनीर पराठा केला होता ना, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर पनीर पराठा करताना सर्वात पहिला म्हणजे कोणताही पराठा करताना त्याची स्टफिंग तयार करण्याच्या आधी तुम्ही पीठ मळून घेत जा, जेणेकरून काय होईल माहिती आहे, पिठाला त्याचा रेस्टिंग टाईम देता येईल तुम्हाला आणि तुमचे पराठे खूप छान होतील. तर पीठ मळताना काळजी एकच घ्यायची की पाणी थोडं कमी वापरायचं आणि बोटांच्या हाताने थोडंसं प्रेस करत करत पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. जितकं व्यवस्थित तुम्ही मळून घ्याल ना, तितकं छान तुमचं पीठ तयार होईल आणि तसेच छान तुमचे पराठे तयार होतील. तर इथे पीठ मी झाकून ठेवलं. त्यानंतर आपले स्टफिंग आहे ती करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतले होते. कांदे ना थोडे बारीक चिरलात ना तर बरं पडतं, कारण पनीर पराठे करणार आहोत. मग ते पराठ्यामधनं बाहेर येतात जर मोठे मोठे कापलात तर, आणि मग टेस्टसुद्धा तितकीशी चांगली लागत नाही. तर एकदम थोडे पातळ जितके कट करता येतील तितके पातळ कट करा. सोबत मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही मिरचीचा वापरसुद्धा करू शकता, पण मला हे पराठे रुहीला आणि रियाला द्यायचे आहेत. रियाचा तर काही प्रॉब्लेम नाही, पण रुही कसं खाणार नाही, त्यामुळे मग मी मिरची स्किप केलेली आहे. तर इथे पनीर पराठेसाठी पनीर घेतलेला आहे. पनीर मी बाहेरून 100 ग्राम आणला होता आणि घरात जवळपास 100 ग्राम असा पनीर घरचं जे बनलेलं पनीर असतं ना ते होतं. तर दोन्ही मिक्स करून मी वापरलेला आहे. बाहेरून आणलेला जो पनीर होता ना त्याला मी किसून घेतलेला आहे. किसून यासाठी कारण मग त्याच्या गुठळ्या वगैरे तयार होत नाहीत. आपलं पनीर पराठा जो आहे तो खूप छान तयार होतो. आणि घरचं पनीर असतं ना त्याला किसून घेण्याची काही गरज लागत नाही, कारण ते ऑलरेडी म्हणजे सेट नसतं केलेलं ना, त्यामुळे व्यवस्थित चुरलं जातं ते. तर हे पनीर व्यवस्थित किसून झालेले आहेत. यामध्ये मी कांदा घालते. कांदा थोडासा हाताने चुरून घातलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मी घालणार आहे ह्यामध्ये मसाले. मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे चिली फ्लेक्स नक्की टाका, ह्याने पराठ्याची टेस्ट खूप वाढते. त्यानंतर पिझ्झा मसाला हा अगदी ऑप्शनल आहे. तो जर तुमच्याकडे पिझ्झा मसाला नसेल तर जे पिझ्झासोबत ऑरेगॅनो हर्ब्स येतात ना ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर घातलं होतं 1 चमचा चाट मसाला, थोडंसं मीठ आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. तर पनीर पराठामध्ये काही जण थोडीशी हळद पण घालतात जेणेकरून कलर छान यावा, पण मी अजिबात हळद वगैरे घातलेली नाही. तर माझ्या घरामध्ये माझ्या मुलींना असाच पराठा आवडतो, त्यामुळे मी असाच केलेला आहे. प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते, प्रत्येकाची आवड वेगळी असते, तर त्यानुसारसुद्धा थोडीफार चेंजेस करून तुम्ही एखादी रेसिपी घरच्या घरी ट्राय करू शकता. तर इथे चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी मी घेतली आहे थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 1 टोमॅटो बारीक कट करून बघू शकता तुम्ही. त्यानंतर 3 मोठे चमचे शेंगदाण्याचे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट केला होता, थोडासा होता तो, आणि अख्खे शेंगदाणे असे दोन्ही घेतलेलं होतं. सोबत थोडंसं म्हणजे पाव चमचाभर मसाला घालायचा आणि थोडंसं जिरे घालायचं, जिरेपूड नाही, आणि थोडंसं मीठ घालायचं. तर अशी ही आपली चटणी तयार होते. खूप छान लागते ही शेंगदाण्याची चटणी. जर तुम्ही कधी ट्राय नसाल केला तर नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमच्या मुलांनासुद्धा आवडते का नाही ते तुम्हाला कळेल. तर इथे बघा आपली चटणीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण करायला घेऊया पराठे. आपल्या पराठ्यासाठी जो पीठ होतं त्यालासुद्धा 15-20 मिनटं झालेली आहेत. पीठ छान मुरलेलं आहे. तर मी पराठे करण्या अगोदर थोडंसं तेल घालते आणि व्यवस्थित मळून घेते. त्याने काय होतं,
थोडंसं ग्रीझी होतं, थोडंसं तेलकट होतं पीठ, त्यामुळे मग पीठ लाटतानासुद्धा पराठे पोळीपाटाला चिटकत नाहीत, लागत नाहीत पोळीपाटाला. तर इथे बघा पोळीपाटसुद्धा घेतलेला आहे आणि आता आपण स्टफिंग भरणार आहोत. तर गोळा जसा आपण चपातीला घेतो ना नॉर्मल, तसाच गोळा घेतलेला आहे आणि आपण मोदकांसाठी जशी पारी तयार करतो ना तशीच तयार केलेली आहे. बघू शकता एक वाटी, आणि यामध्ये आपला जो पनीरचं स्टफिंग आहे ती भरणार आहे. हलक्या हाताने पिठाचा थोडासा वापर करणार आहे, सुका पीठ हाताला लावून मग त्याचे गोळा तयार करून घेणार आहे. आणि आता हा गोळा हाताने व्यवस्थित प्रेस करून घेणार आहे. जितकं व्यवस्थित तुम्हाला पराठा पसरवता येईल हातानेच तितकं व्यवस्थित पसरवून घ्या. मग कसं होतं, आपल्याला जास्त लाटणं लावावं लागत नाही आणि पराठासुद्धा व्यवस्थित तयार होतो, फाटतसुद्धा नाही. तर इथे बघा आपला पराठा मस्त तयार झालेला आहे. आता बारी येते शेकण्याची. तर इथे मी तवा ऑलरेडी तापत ठेवला होता, यावरती पराठा घातलेला आहे आणि ह्यांना दोन्ही साईडना व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. भाजताना मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे दोन्ही बाजूनी तेल लावून घेणार आहे. तेलाने पराठे ना टिफिन टाईमपर्यंत असे मॉइस्ट राहतात, नरम राहतात, त्यामुळे शक्यतो मी तेलाचाच वापर करते. कधीतरी जेव्हा घरात खाणार असतील ना तेव्हा मग त्यांना थोडंसं तूप वगैरे लावून देते. मग ते त्यांनासुद्धा हेल्दी राहतं आणि आपल्या डोळ्यासमोर खातात, त्यामुळे आपल्यालासुद्धा सॅटिस्फॅक्शन राहतं. इथे बघा आपला पराठा मस्त तयार झालेला आहे. असेच सर्व पराठे तयार करून घेणार आहे. पनीर पराठा, आलू पराठा, मिक्स व्हेज पराठा किंवा कोबीचा, गोभीचा, फ्लॉवरचा, असे अनेक पराठे मुलांना दिलात ना तर काय होतं माहिती आहे, मुलं भाजी आणि चपाती खायला कंटाळतात. पण एक पराठा किंवा 2 पराठे जर मुलांना टिफिनमध्ये दिलात विथ सॉस, चटणी, तर ते आवडीने खातात. तर असे आपले पराठे तयार झालेले होते. त्यानंतर रुही रियाला स्कूलमध्ये वगैरे सोडून आल्यानंतर फारसं काही शूट करायला मिळालं नाही फ्रेंड्स आज. रियांची थोडीशी तब्येत ठीक नसल्याकारणाने. तर संध्याकाळी मी बसली होती रुहीचा अभ्यास घ्यायला. रियान झोपला होता, कारण आता बघा स्कूल चालू झालेले आहेत आणि स्कूल चालू झाल्यानंतर अभ्यासाचं टेन्शन जितकं मुलांना असतं ना त्याहीपेक्षा जास्त पॅरेंट्सला असतं, मला असं वाटतं. कारण बघा कसं होतं, मुलं स्कूलला जातात, घरी आल्यानंतर त्यांचा होमवर्क असतो. बरं, काही मुलं ट्युशनलासुद्धा जातात, माझी रियासुद्धा जाते. पण रुहीचं तसं नाही आहे, रुहीला मी ट्युशनला पाठवत नाही. मग रुहीचं सर्व होमवर्क आम्हालाच घरच्या घरी घ्यावं लागतो. तिचं अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागतं, तिने अभ्यास केला आहे की नाही विचारावं लागतं आणि तिचे सगळे बुक्स वगैरे आम्हाला स्वतःला घरी चेक करावे लागतात. तर हे आमचं काम रोज संध्याकाळचं असतं. आमचं म्हणजे माझं असतं ॲक्च्युली, कारण त्यांना तितकंसं वेळ मिळत नाही, ते तितकंसा टाईम मुलांना देऊ शकत नाहीत. पण असो, मुलं म्हटल्यानंतर थोडंसं इकडे तिकडे आपल्याला करणं गरजेचंच असतं. तर इथे बघा तिचं कायनू बायनू चालूच असतं. तिच्या बुक्स ती इकडनं तिकडनं काढून मला दाखवते, हे करायचं आहे, ते करायचं आहे. ती एका वेळेस एक दिवस जर तिच्याकडे लक्ष दिलं नाही ना तर दुसऱ्या दिवशी ती खूप जास्त अभ्यास सांगते, मम्मा हे पण करायचं आहे, हे पण करायचं आहे, हे पण करायचं आहे. पण शक्यतो ज्या त्या दिवसाचं ज्या त्या दिवशी करायचं मी प्रयत्न करत असते, तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते. ते इथे प्रोजेक्ट दिला आहे मॅडमनी आणि मला सांगत होती हे करायचं आहे, तर ते करून घेते. तर फ्रेंड्स, आपण आलो आहोत व्हिडिओच्या एंडवर. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब नसाल केला चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही फ्रेंड्स. तर चला भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग आणि मस्त ब्लॉगसहित, मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा फ्रेंड्स. बाय.